आजच्या व्हिडिओची सुरुवात दुपारपासून करत आहे मी. तर हे रविवारचं ना दुपारचं जेवण आहे आपलं. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी बघा लॉलीपॉपची रेसिपी शेअर केली. तर तीच दुपार आहे ही. तर दुपारी जेवण वगैरे सगळं झालं करून उशीरच झाला होता. आज खूप उशीर झाला. मला वाटतं 2 सव्वा 2 वाजले होते जेवण वगैरे होईपर्यंत. आणि मग जेवायला वाढलं दोघांना, कारण चिकनच लेट आणलं होतं कुणालच्या बाबांनी. तर उशीरच आले, काहीतरी 1च्या दरम्यानच आलं होते, 1 सव्वा 1च्या दरम्यान. मग सगळं करेपर्यंत वेळच गेला. मग जेवण झाल्यानंतर भांडी वगैरे घासून झाली. आणि भांडी ना मला ओट्यावरती अशी उपडी घालावी लागतात, कारण बास्केट जे आहे ना ते ओट्यावरती राहत नाही. ओटा खूप लहान आहे ना किचनचा, म्हणून त्याच्यामुळे मग मी अगोदर अशी ओट्यावरती उपडी घासून झाल्यावर ठेवते आणि नंतरला बास्केटमध्ये भरून घेते पटापट. आणि भांडी घासून झाल्यावर लगेच सगळं किचन आवरून घेतलं आणि सगळं काम होता होता हे बघा 3:30 वाजले दुपारचे. संध्याकाळी परत मला बाहेर पण जायचं होतं काम बघायला. तर ते सतत डोक्यामध्ये होतंच माझ्या. आणि सकाळी हे तांदूळ साफ करून ठेवले होते, ते पण बघा तुमच्याशी शेअर केले मी कालच्या व्हिडिओमध्ये. तर ते भरून ठेवले बॅगमध्ये परत. आणि भरताना ना गोणी ही जी आपली चादर असते ना, जे काही असते ते आहे ना सरळ आतमध्ये घालायची, कारण एवढं जड असेल तर म्हणजे उचलायला आपल्याला होत नाही ना. तर गोणीच्या आतमध्ये घालायची पूर्ण आणि नंतरला चादराने खेचून काढायची. एकदम इझिली सगळे ना तांदूळ म्हणजे जे काही वस्तू असेल ना ती भरली जाते. कारण आपण जर का भांडं घेऊन भरायला गेलं ना वेळ जातो जरा, म्हणून अशा पद्धतीने भरते मी. कारण म्हणजे पाहुणे वगैरे कोण आले तर, कारण रविवार होता काल, म्हणजे कोण पण येऊ शकतं. त्याच्यामुळे असंच पण मी ठेवून म्हटलं चालणार नाही, त्याच्यामुळे पटापट भरून घेतले मग असेच. आणि नंतरला संध्याकाळी हे चहा सुरुवात केली, चहाला संध्याकाळचा चहा. कारण दुपारी थोडा वेळच मी आराम करायला वेळ मिळालाच नाही काल आराम करायला. काही एडिटिंग वगैरे पण सगळं बाकी होतं. काल रात्री बघा मी उशिरा व्हिडिओ पोस्ट केला, कारण वेळच नाही मिळाला म्हणून. लसणीची पात आहे ही, जेवणाला काम आहे म्हणून कापते. रात्री कामाला ना जेवणाला. नमस्कार मैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप स्वागत आहे तुमचे आपल्या चॅनलमध्ये. तर आज की नाही रविवार आहे, म्हणजे रविवारचे आता किती संध्याकाळचे 7 सव्वा 7 वाजले. तर व्हिडिओची सुरुवात ना मी दुपारपासूनच केली, कारण अर्धा व्हिडिओ मी काल बघा टाकला आहे रविवारचा, आणि त्यात मी तुम्हाला ना चिकन लॉलीपॉपची रेसिपी दाखवली. तर आज मी अर्धा व्हिडिओ म्हणजे आज मी शूट केलं आहे. कारण खूप म्हणजे 2-3 दिवस झाले ना खूपच बिझी आहे मी, थोडा टाइमच मिळत नाही शूटिंगसाठी. त्याच्यामुळे एक कुणाल जरा आवाज कमी कर, कसला आवाज येतोय? टीव्ही सारखा आवाज येतो, जरा कमी कर. तर तेच काय म्हणत होते मी, 2-3 दिवस झाले ना खूपच काम आहे, शूट करायला पण असं म्हणजे खूपच जरा कठीण जाते. त्याच्यामुळे म्हटलं शनिवारी ना अर्ध शूट केलं आणि राहून गेलं मग. तर त्याच्यामुळे मग जसा वेळ मिळेल त्याचा शूट करून मग मी त्यात ॲड केलं मग क्लिप. कारण शूटिंग केलं असतं ना मग ते आपण डिलीट करायला पण आपल्याला जीवावर येतं, कारण एवढे मेहनत करून आपण शूट करतो. आणि फोनमध्ये जरी आपण जमा करून ठेवलं की फोन पण मी हँग होऊन जातो. त्याच्यामुळे मग म्हटलं कालच्या ह्याच्यामध्ये त्या क्लिप मी ॲड केला आणि मग दुपारपासून मग सुरुवात केली मग व्हिडिओ करायला आज. तर मग तुम्हाला ना मी आज ॲपल चिकनची रेसिपी दाखवतो. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला म्हणाली होती की मी तुम्हाला लॉलीपॉपपासून होती एक रेसिपी दाखवेन, तेच मी बनवणार आहे, पण अजून वेळ आहे बनवायला. तर थोडीशी एडिटिंग बाकी आहे ना माझी. हे बघा, हे मी घेऊन आले होते म्हणून वरतीच येऊन बसले, कारण खाली खूप आवाज होतो म्हणजे ते व्हॉइस ओव्हर वगैरे करायला लागतो ना, त्याच्यामुळे. आता पण बघा किती आवाज आहे. आणि देवाची बत्ती वगैरे बघा झाली संध्याकाळची. हे बघा थोडा वेळ म्हटलं एक अर्धा पाऊण तासचं काम आहे आणि मग किचनमध्ये जाऊन मग सुरुवात करते जेवणाला. तर साधी सिंपल आणि मस्त अशी पटकन होणारी रेसिपी आहे, तुम्हाला आवडेल करायला. आणि कालचे पण लॉलीपॉप तुम्ही नसेल केलं तर करून बघा, खूप टेस्टी बनतात. आणि हे काय बरं इझी पण खूप आहे आणि कमी पैसे लागतात आणि कमी साहित्यामध्ये होतात. तर चला मग तुम्हाला मी थोड्या वेळाने भेटते किचनमध्ये. एडिटिंग करून झाल्यानंतर ना मी लगेच किचनमध्ये येऊन मग तयारी केली, कारण चायनीज बनवायचं म्हटलं ना कटिंगचं काम मेन असतं, तेच वेळ जातो. कारण चायनीज व्हायला वेळ लागत नाही, ते पटकन 5 मिनटात होऊन जातं. तर सगळ्या भाज्या वगैरे ज्या लागतात ना त्या सगळ्या मी कटिंग करून घेतल्या. आणि ते सगळ्या ना जाड जाड भाज्या कापायच्या, एकदम बारीक कटिंग नव्हतं करायचं, त्याच्यामुळे लवकरच झालं कटिंग करून.
आणि भाज्या कटिंग करून झाल्यानंतर लॉलीपॉप होते ना ते मी सगळे तळून घेतले अगोदर आणि अर्धे तळून झाल्यानंतर थोडेसे मी कुणाला खायला पण दिले. दुपारी पण त्याने खाल्ले होते. अजून थोडे त्याला बनव खूप आवडतात, म्हणजे कधीतरीच खूप दिवसांनी म्हटलं बनवले होते. त्याला म्हटलं खा तू. आणि हे ॲपल चिकनसाठी मी थोडेसे साईडला करून ठेवले. आणि त्याला म्हटलं नूडल्स पण बनवू का थोडे, तर हा म्हणाल तो. आणि माझ्याकडे होते नूडल्सचं पॅकेट, तर ते पण मग मी पाणी गरम केलं आणि मी तयारी केली मग मी नूडल्सची पण. जर साईडला म्हटलं ते पण थोडंसं होईल. आणि दुपारचं जेवण पण होतं थोडंसं राहिलेलं, जास्त नव्हतं, होतं थोडंफार. कारण कुणालच्या बाबा काय चायनीज वगैरे जास्त त्यांना आवडत नाही, त्यांना त्यामुळे त्यांच्यापुरतं होतं जेवण. आता इथे कढईमध्ये बघा मी तेल टाकले. त्यात पहिला आपण टाकूया आलं लसूण आणि एक मिरची, कांदा एक, गाजर, शिमला मिरची, नंतर सोया सॉस 1 चमचा, विनेगर अर्धा चमचा आणि हा चिली सॉस 1 चमचा. मीठ एकदम कमी टाकायचं मीठ. हा टोमॅटो सॉस आहे, अर्धा चमचा टोमॅटो सॉस. आपण घरी केलेलाच टोमॅटो सॉस आहे आणि रेसिपी आहे बघा चॅनलवरती सॉसची. शेजवान चटणी 1 चमचा. हा दीड चमचा ना कॉर्नफ्लॉवर घेतलाय पाण्यामध्ये मिक्स करून, ते टाकते आता. ग्रेव्ही हवे ना आता इथे आमच्याकडे थोडीशी ग्रेव्ही टाईपमध्ये हवे, म्हणजे थोडंसं मी अजून पाणी ॲड करणार. हे आपला ड्राय पाहिजे आपण ड्राय पण बनवू शकतो किंवा ग्रेव्ही पण बनवू शकतो, आपल्यावरती आहे ते. ही ग्रेव्ही जरा 2 मिनिटं शिजली ना एक घट्टपणा येतो. हे बघा आपल्याला आता एवढी घट्ट पुरेसे आहे आमच्याकडे. त्यात तुम्हाला पाहिजे तुम्ही कलर पण टाकू शकता हवं असेल तर. आणि मीठ वगैरे सगळं चेक करून घ्यायचं या स्टेजला. आता आपण ह्यात हे लॉलीपॉप सोडूया आणि चांगलं जरा मिक्स करून घ्यायचं फक्त. ते ग्रेव्ही जे आहे ना ते सगळ्या लॉलीपॉपला लागले पाहिजे. चांगले आता झाले मिक्स. आता हा वरून मी कोबी टाकते थोडासा. आणि मगाची बघा तुम्हाला क्लिप मी दाखवली लसणीची पात, ती टाकते. आता होती माझ्याकडे म्हणून टाकली, जरा चांगली टेस्ट आहे. आता कांद्याची पात नाही आहे म्हणून मी नाही टाकले. मी तुमच्याकडे असेल तर टाका तुम्ही. आणि आपलं हे रेडी झालंय. आता गॅस बंद करते. बघा किती छान दिसतं, जवळून दाखवते. आणि चायनीज बनवून झालं तर लगेच मी दोघांना पण जेवायला दिलं, कारण चायनीज गरम गरमच चांगलं लागतं. मी नंतर जेवले होते आणि जेवून झाल्यानंतर हे असं कचऱ्यावर सगळं जमा झालेला काढून घेतलं मी. आणि इथे बघा लिंबाच्या साली आपल्या घरामध्ये असतात, तर त्या कशा यूज करायच्या तुम्हाला दाखवते मी. म्हणजे फेकू नका साली त्या. तुम्ही आपलं भांडी घासायचं साबण असेल ना किंवा लिक्विड तुम्ही वापरत असेल त्यात त्या टाका. नॉनव्हेजची भांडी इतकी छान निघतात ना, जरा पण वास राहत नाही नॉनव्हेज भांड्यांना. त्याच्यामुळे बघा तुम्ही हा एक प्रयोग करून. कोणती पण रोज जरी निघालं ना एखाद साल, तर आपल्या भांड्याचं ना साबण त्यात जमा करून ठेवायचं. मी अशीच करते, रोजच्या रोज मी टाकते. इतकी भांडी स्वच्छ नसतं आणि एक लिंबाचा छान असा सुगंध ना आपल्या भांड्यांना येतो. तर सगळं मग जेवून बिवून झाल्यानंतर इथे भांडी वगैरे पण मी घासून घेतली. आणि असा रविवार गेला माझा. तर चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. कोणी नवीन असेल तर सबस्क्राईब करा चॅनलला. आणि काही चुकलं असेल तर कमेंट करून ते पण मला सांगा. बाय बाय सर्वांना.